नमस्कार. मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज सर्वपितृ अमावास्येनिमित्त तुम्हाला एक पक्षाचं ताट कसं वाढायचं, श्राद्ध पक्षाचं ताट कसं वाढायचं ते दाखवण्यासाठी हे मी ताट वाढून दाखवते. त्याच्यासाठी पहिल्यांदा हे डाव्या बाजूला म्हणजे लिंबू, दही, ही कोशिंबीर आहे काकडीची, हे आमसुलाची चटणी आहे, ही आवळ्याची चटणी आहे, ही गवार भोपळा भाजी आहे, ही अळूवडीची भाजी आहे, ही कारला भाजी आहे. म्हणजे उजव्या बाजूला भाज्या आणि डाव्या बाजूला चटणी कोशिंबिरी असं वाढत असतं. ही वडापुरी आहे आणि हा लाडू आहे. आणखीन जरी काही गोळं असेल तरी या बाजूला आपण वाढायचं असतं. आणि ही खीर आहे. महत्त्वाचं श्राद्ध पक्ष म्हटलं की ही तांदूळाची खीर लागते, ती केलेली आहे. हे अळू आणि कढी आम्ही एकत्र केलं आहे, म्हणजे ताकाचंच अळू केलेलं आहे आणि हे ताक असा हा स्वयंपाक केलेला